नमस्कार, मी स्नेहल. स्नेहल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण दुधी हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि हो, मी इथे माव्याचा वापर नाही केला आहे, तरीही हलवा खूपच टेस्टी लागतो. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी ना दुधी हलवा बनवण्यासाठी 500 ग्रॅम एवढा दुधी हे स्वच्छ धुवून घेतला आहे. सगळ्यात आधी दुधीची आपल्याला पुढील आणि मागील भाग हे काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्याने वरील साल असते ना ती आपल्याला काढून टाकायची आहे. शक्यतो दुधी हलवा बनवण्यासाठी दुधी हा आपल्याला कोवळाच वापरायचा आहे, म्हणजे तो पटकन शिजतो आणि हलवाही टेस्टी बनतो. तर तुम्ही इथे पाहू शकता दुधी हे मी सोलून घेतलंय. याला आता ना 2 ते 3 तुकड्यामध्ये चिरून घ्यायचंय, म्हणजे तो किसताना आपल्याला बरं पडतो. त्याचसोबत दुधी हे सोलून घेतल्यानंतर तो लगेचच आपल्याला किसून घ्यायचंय, नाहीतर तो काळा पडतो आणि हलवाचा रंग थोडासा काळसर होतो. शक्यतो मोठ्या किसणीने दुधी आपल्याला किसून घ्यायचंय, त्यामुळे तो पटकन असा किसला जातो आणि त्याचा रंगही काळसर असा होत नाही. जसं दुधी हे थोडं किसून झालं की ते लगेचच बाउलमध्ये काढायचं आणि बाकीचं दुधी याप्रमाणे पटापट असं किसून घ्यायचं. तर हे पहा, दुधी हा मी पूर्णपणे किसून घेतला आहे आणि एकीकडे दूधही तापत ठेवला आहे. दुधी हा किसून जेमतेम 2 कप एवढा झाला आहे आणि मी तेवढ्याच प्रमाणात दूधही इथे तापत ठेवलं आहे, म्हणजेच 2 कप एवढं दूध मी इथे वापरणार आहे. आपलं दूध हे तापतंय तोवर एका कढईमध्ये पाव कप एवढं तूप घालायचंय. तूप हे थोडं गरम झालं की यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. सुकामेवा हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. सुकामेवा हा आपल्याला तुपावरती खमंग असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे मनुके फुलले की लगेचच यामध्ये किसून घेतलेला दुधी घालायचा आहे आणि तो तुपावर छान असा खमंग परतून घ्यायचा आहे, म्हणजेच त्यातील जे काही मॉइश्चर आहे ना थोड्या प्रमाणात कमी झालं पाहिजे आणि दुधी हा थोडा मऊ झाला पाहिजे. तर इथं ना जवळजवळ 10 मिनिटं दुधी हा मी तुपावर परतून घेतला आहे. हे पहा, याप्रमाणे दुधी आपल्याला तुपासोबत शिजवून घ्यायचं आहे. त्यासोबत आपलं दूधही मस्त असं तापलं आहे. आता हे गरम दूध आहे ना ते आपण दुधीमध्ये ओतूयात. शक्यतो दूध आपल्याला इथे गरमच वापरायचं आहे. आता सर्व जिन्नस असं एकजीव करून घेऊयात. आपण इथे मावा किंवा मिल्क पावडरचा वापर नाही करणार आहोत. दुधासोबतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथं जवळजवळ 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध हे बऱ्यापैकी आटलं आहे. आता या स्टेजला ना यामध्ये साखर घालूयात. तर इथं मी अर्धा कप एवढी साखर यामध्ये वापरणार आहे. साखर ही व्यवस्थित मिसळून घेऊयात. साखर ही शक्यतो शेवटीच घालावी, कारण साखर ही पाणी सोडते आणि त्यामुळे जर सुरुवातीला साखर घातली तर हलवा जास्त पातळसर खीरसारखा होतो. त्यामुळे ना जसं आपल्याला हलवा हवा आहे त्याप्रमाणे आपला हलवा बनत नाही. साखर घातल्यानंतर ना साखर विरघळल्यामुळे हे थोडंसं पातळसर होईल, पण टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. आपल्याला हे साखरेसोबत मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण साखर घातल्यामुळे ना हे खाली कढईला लागू शकतं. आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला खाली लागणार नाही. साखर घातल्यानंतर ना हे मी जवळजवळ 10 ते 15 मिनिटं शिजवून घेतलंय. तुम्ही यातील फरक पाहू शकता. आता यामध्ये ना मस्त अशी 1 चमचा वेलची पूड घालायची आणि ती हलव्यासोबत छान अशी एकजीव करून घ्यायची. नेहमी लक्षात ठेवा, गोड पदार्थामध्ये वेलची पूड शक्यतो शेवटी घालावी. याने तिचा फ्लेवर आणि सुगंध पदार्थामध्ये मस्त असा टिकून राहतो. आणि आता हे आपल्याला आणखी 1 मिनिटभर छान असं शिजवून घ्यायचंय. तर इथे ना जवळजवळ 1 मिनिट झाला आहे. आपला दुधी हलवा हा बनून तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा. दुधी हलवा बनण्यासाठी कमीत कमी 40 ते 45 मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं कलर आणि छान असं टेक्स्चर आला याला. हलवा हा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, दुधीचा मस्त असा टेस्टी हलवा तयार झाला आहे. यावर मी सुक्या मेवाने थोडं गार्निश केलं आहे. वा, मस्तच अतिशय टेस्टी हलवा बनतो. मी ही रेसिपी घरी नक्की बनवून पहा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसाल केलं तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.